बॉलिवूडची अभिनेत्री दिशा पटानीच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्या दोन्ही आरोपींना एन्काउंटरमध्ये ठार करण्यात आलेले आहे। दिल्ली पोलिसांचा स्पेशल सेल, यूपी एसटीएफ आणि हरियाणा एसटीएफ यांनी एकत्र ही कारवाई केल्याचं कळतंय। यामध्ये हरियाणातील रोहतकचा रविंदर आणि सोनीपतचा अरुण यांना चकमकीमध्ये ठार करण्यात आलेले आहे। गाझियाबाद जवळ झालेल्या चकमकीत दोघेही जखमी झाले। त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र तिथं त्यांचा मृत्यू झाला। या दोघांनी बरेलीतील दिशा पटानीच्या घराबाहेर गोळीबार केलेला होता। या दोघांनी दिशा पटानीच्या घराबाहेर गोळीबार केलेला होता। हे दोघेही सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेले होते आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांना पकडलं। त्यांच्यावर कारवाई करत असताना गोळीबार झाला। यानंतर त्यामध्ये ते जखमी झालेले होते, मात्र रुग्णालयामध्ये दाखल करताच त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे। हे दोघेही या चकमकीमध्ये ठार झालेले आहेत।